मित्रांनो नमस्कार। आपण आज पंचायत राज या अंतर्गत स्थानिक नागरी शासन संस्था ज्या आहे किंवा ज्याला आपण नागरी स्थानिक स्वराज्य संस्था असे म्हणतो त्या नगरामध्ये किंवा शहराचा कारभार पाहणाऱ्या ज्या काही महत्वाच्या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या आदिशक मिळून जसं आपण पाहिलं की ग्रामीण भागातल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत मग ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद हे जे काही ग्रामीण भागावरचा कारभार पाहणाऱ्या ग्रामीण स्तरावरच्या ग्रामीण स्वराज्य संस्था आहेत तशाच प्रकारे एखाद्या शहराचा कारभार पाहणाऱ्या सुद्धा काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्याला आपण नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतो। आज आपल्याला या व्हिडिओमध्ये अतिशय 10 ते 12 मिनिटांचा हा व्हिडिओ आहे। या व्हिडिओमध्ये आपल्याला शहरामध्ये कोणकोणत्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांची माहिती अगदी थोडक्यात बघायची आहे। आता सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर आपल्या देशामध्ये कौटिल्याचं जे अर्थशास्त्र आहे त्या कौटिल्याच्या अर्थशास्त्र नावाच्या पुस्तकामध्ये सुद्धा या स्थानिक स्वराज्य संस्थांचा उल्लेख आढळतो। म्हणजे त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था कशा प्रकारे प्रशासन करत होत्या त्याचा उदाहरणाचा उल्लेख या कौटिल्याच्या अर्थशास्त्र ग्रंथामध्ये आलेला आहे। त्यानंतर मेगास्थिनीस नावाच्या राजदूतानं लिहिलेला इंडिका नावाचा ग्रंथ आहे तो हा ग्रंथ इंडिका नावाचा ग्रंथ आहे हा इसवी सन पूर्व 3 शतकात लिहिलेला आहे मौर्य काळामध्ये। आणि या इंडिका नावाच्या ग्रंथामध्ये सुद्धा अशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्था शहरातल्या ज्या आहेत त्यांचा उल्लेख आढळतो। त्यानंतर पहा 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झालं। महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्याच्या नंतर महाराष्ट्र नगरपालिका कायदा 1965 अस्तित्वामध्ये आला। म्हणजे शहराचा कारभार पाहण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नगरपालिका कायदा 1965 यानुसार राज्यामध्ये नगरपालिकेचा किंवा या शहरामध्ये ज्या काही स्वराज्य संस्था आहेत त्याचा कारभार पाहिला जातो। आता बघूया आपण भारतीय संविधानामध्ये सुद्धा कलम 243 च्या आर मध्ये अशा प्रकारची तरतूद आहे की राज्य शासनाला या ठिकाणी शहरी स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण करता येतील त्याची तरतूद सुद्धा भारताच्या संविधानातील कलम 243 आर अंतर्गत केलेली आहे। नगरपालिका ज्याची लोकसंख्या 15,000 ते किमान 3 लाखापर्यंत असते अशा ठिकाणी नगरपालिका स्थापन करता येते। नगरपालिकेचे बघा 3 वर्ग केले आहेत। पहिला वर्ग आहे ज्याची लोकसंख्या 1 लाख ते 1 लाखापर्यंत आहे त्याला म्हणायचा अ वर्ग नगरपालिका। ब वर्ग नगरपालिकेमध्ये 40,000 ते 1 लाख लोकसंख्या ज्या नगरामध्ये आहे शहरामध्ये आहे ज्या शहराची लोकसंख्या 40 ते 1 लाखाच्या दरम्यान आहे किमान त्याला ब वर्ग नगरपालिका म्हणतात। क वर्ग नगरपालिका म्हणजे सगळ्यात छोटी नगरपालिका जे शहर एकदम खेडं पण नाही आणि शहर पण नाही म्हणजे निम शहर आहे काही त्या ठिकाणी खेड्याचा भाग आहे काही त्या ठिकाणी लोक शहरातल्या ठिकाणी ज्या सारखे व्यवहार करत आहेत असा तो काही शहरापेक्षा थोडासा मोठा आणि शहरापेक्षा थोडासा लहान म्हणजे खेडं आणि शहर हे दोघांच्या मधला जो भाग आहे तर तो आहे क वर्ग नगरपालिकेचा 15,000 ते 40,000 लोकसंख्या। सदस्य संख्या बघा कमीत कमी 17 आणि अधिकाधिक 65 एवढी सदस्य संख्या या नगरपालिकेमध्ये असते। त्यानंतर बघा महत्वाचं असतं नगराध्यक्ष म्हणजे हे जे काही सदस्य आहेत हे निवडून आल्याच्या नंतर एकाची निवड ते नगराध्यक्ष म्हणून करतात म्हणजे आपल्या मधूनच एकाला ते नगराध्यक्ष निवडतात आणि एकाची निवड ते उपनगराध्यक्ष म्हणून करतात। बघा नगराध्यक्षाचा कार्यकाळ आहे 5 वर्ष आणि उपनगराध्यक्षाचा कार्यकाळ आहे 8 वर्ष। निवडणुका बघा दर 5 वर्षांनी होतात। राजीनामा जर नगराध्यक्षांना राजीनामा द्यायचा असेल तर त्यांच्या सहीनिशी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये त्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडे राजीनामा द्यावा लागतो आणि उरलेले जे काही आता उपनगराध्यक्ष आहेत तर ते नगराध्यक्षांकडे राजीनामा देतील। अशा प्रकारे
नगराध्यक्षांचा राजीनामा हा जिल्हाधिकाऱ्यांना द्यावा लागतो. समित्या म्हणजे नगरांचा कारभार करण्यासाठी काही समित्या केलेल्या आहेत. त्यांची संख्या सात जरी असली तरी त्याच्यामध्ये एक स्थायी समिती असते. स्थायी समिती आणि इतर सहा समित्या अशा एकूण सात समित्या मार्फत नगर पालिकेचा कारभार जपणचा होतो. हा एक महत्वाचा अधिकारी या ठिकाणी आहे. त्याचं नाव आहे मुख्याधिकारी, चीफ ऑफिसर. हा याची निवड बघा एमपीएससी केली म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मार्फत त्याची निवड केली जाते एमपीएससी. आणि नियुक्ती मात्र राज्य शासन देते. म्हणजे राज्य शासन काय करतं, त्याला नियुक्त की तुम्हाला कोणत्या नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी म्हणून जायचे की नगरपालिका राज्य शासन ठरवतं. अशा प्रकारे हा झाला नगरपालिका. त्यानंतर बघा महानगरपालिका, प्रथम मुंबईमध्ये महानगरपालिका स्थापन झालेली आहे. देशात सुद्धा प्रथम इथं झालेली आहे. ज्या शहराची लोकसंख्या 3 लाखापेक्षा जास्त असते त्या ठिकाणी महानगरपालिका स्थापन करता येते. सध्या महाराष्ट्रामध्ये 27 महानगरपालिका आहेत आणि 27वी जी महानगरपालिका आहे ती आहे पनवेल. रायगड जिल्ह्यामधली 2016 मध्ये स्थापन झालेली पनवेल महानगरपालिका ही राज्यातली 27वी महानगरपालिका ठरलेली आहे. आता पहा महापौर अतिशय महत्वाचं पद असतं महापौराचं. तो त्या ठिकाणचा महानगराचा प्रथम नागरिक असतो. जसं देशाचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतो तसं हा प्रथम नागरिक आहे महापौर. त्याचा कार्यकाळ आहे 8 वर्षाचा. आणि जर याला राजीनामा द्यायचा असेल तर तो राजीनामा महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे द्यावा लागतो. मनपाचे जे आयुक्त असतात त्यांना राजीनामा महापौरांना सुपूर्द करावा लागतो. आता मग मनपाचे आयुक्त कोण असतात, तर महानगरपालिकेचे आयुक्त हे अतिशय उच्च दर्जाचं पद आहे. ज्याची निवड बघा युपीएससी म्हणजे संघ लोकसेवा आयोग. जसं राज्यामध्ये लोकसेवा आयोग आहे तसं देशासाठी एक आयोग आहे संघ लोकसेवा युपीएससी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर हे काय करतं, त्याच्यामधून आयएएस दर्जाचे जे अधिकारी निवडतात. तर हे आयएएस दर्जाचे अधिकारी युपीएससी मार्फत निवडले जातात आणि राज्य शासन काय करते त्याची नेमणूक करते. अशा प्रकारे महानगरपालिकेचे आयुक्त हे उच्च प्रतिष्ठित अधिकारी असतात, आयएएस दर्जाचे अधिकारी असतात. त्यानंतर आहे नगर पंचायत. संविधानातील 74वी जी घटना दुरुस्ती आहे त्यानुसार नगर पंचायत स्थापन करता येते. लोकसंख्या आहे 10,000 ते 25,000 दरम्यान. नगर पंचायत असलेल्या ठिकाणी सदस्य 10 असतात आणि वार्ड पण 10 असतात. म्हणजे एका वार्डातून एकाला निवडावं लागतं. अशा प्रकारचे 10 सदस्य 10 वार्ड ही झाली नगर पंचायत. शेवटचा आहे शेजार मंडळ किंवा म्हणजे कटक मंडळ, क्वार्टर मेन बोर्ड. आता हे कटक मंडळ काय आहे बघा, तर ज्या ठिकाणी लष्कराची छावणी आहे म्हणजे लष्कराचे सैनिक राहतात, लष्कराच्या सैनिकातले लोक त्या ठिकाणी कुटुंब राहतात, नातेवाईक राहतात, असा जो भाग आहे त्याला लष्करी छावणी. तर देशात बघा 64 ठिकाणी लष्करी छावणी देशामध्ये आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा 7 ठिकाणी लष्करी छावणी आहे. कुठे कुठे, देवरोड, खडकी, पुणेकॅम, देवळ आणि नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद आणि नागपूरच्या जवळ कामठी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 7 ठिकाणी कटक मंडळ स्थापन केलेली आहेत. याचं कारभार कोण करतो, अध्यक्ष कोण असतो, तर लष्करी अधिकारी. हा लष्करी अधिकारी याचा पदसिद्ध अध्यक्ष असतो कारण तो लष्कराचा एरिया आहे किंवा लष्कराचा भाग आहे म्हणून लष्करी अधिकारी हा त्याचा अध्यक्ष. तर अशा प्रकारे अतिशय 10 ते 12 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहिलं की या ठिकाणी नगरपालिका, त्यानंतर महानगरपालिका, त्यानंतर नगर पंचायत आणि शेवटचा भाग म्हणजे कटक मंडळी. तर अशा प्रकारे अतिशय महत्वाच्या त्या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्या पंचायत राजच्या अंतर्गत येतात. व पंचायत राजमध्ये जसं ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, तसं शहरामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, नगर पंचायत, कटक मंडळी हे सगळे अतिशय महत्वाचे घटक आहेत. आपण
शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद। जर आपण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राइब करा, आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।